माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख यांना एक तारखेला मध्यरात्री ईडीने अटक केली. त्यानंतर 2 तारखेला त्यांनी विशेष न्यायालयात अनिल देशमुखांना हजर केलं व त्या दिवशी म्हणजे 2 तारखेला 14 दिवसाची ईडी कस्टडी मागितली होती, जी माननीय न्यायालयाने नामंजूर करून 4 दिवसाची ईडी कस्टडी 6 तारखेपर्यंत मंजूर केली होती. आज अनिल देशमुखांना पुन्हा विशेष न्यायालयात हजर केलं व ईडीने 9 दिवसाची आणखीन कस्टडीची मागणी माननीय न्यायालयाला केली. आम्ही त्या अर्जाला तीव्र विरोध नोंदवला. आम्ही माननीय कोर्टाला हे सांगितलं की मागचा रिमांड रिपोर्ट आणि आजचा रिमांड रिपोर्ट हा तंतोतंत सारखा आहे, तपासामध्ये कुठलीही प्रगती सकृत दर्शनी दिसून येत नाही आणि वेळकाढूपणा जो आहे तो चाललेला आहे आणि त्यामुळे हा अर्ज फेटाळण्यात यावा, त्यांना कुठलीही ईडीची कस्टडी मंजूर करण्यात येऊ नये या संदर्भाचा युक्तिवाद आम्ही त्या ठिकाणी कोर्टात केला. त्याचबरोबर आम्ही काही निकाल न्याय निवाडे देखील माननीय कोर्टात दाखल केले. कोर्टाने दोघी बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर अनिल देशमुखांना ज्युडिशियल कस्टडीमध्ये पाठवण्याचा आदेश दिलेला आहे व ईडीचा जो रिमांडचा अर्ज होता तो फेटाळलेला आहे. सर, यांना आता पुढे जामीन अर्जासाठी काही प्रयत्न केले जाणार आहेत? आजचा निकालाचा अभ्यास केल्यानंतर आम्ही पुढची रणनीती ठरवू. निश्चितपणे आज अनिल देशमुखांना जामिनाचा अर्ज दाखल करण्याची मुभा आहे व त्या संदर्भातला निर्णय देखील आम्ही लवकरच घेऊ. परंतु आज ईडीची जी भूमिका होती, जे 9 दिवसाची त्यांना कस्टडी पाहिजे होती किंवा अपेक्षित होती, ती त्यांना मिळालेली नाही. कारण कोर्टाला आम्ही सकृत दर्शनी दर्शवून दिलं की या तपासात कुठलीही प्रगती नाही आणि गेले 5 दिवसापासून जी चौकशी चाललेली आहे ती चौकशी फक्त नावासाठीच आहे असं सकृत दर्शनी दिसून येतं, अशी देखील भूमिका आम्ही कोर्टात ग्राउंडवर तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे चिरंजीव ऋषिकेश देशमुख हे एक संशयित आहे अशा स्वरूपाची भूमिका ईडीने वारंवार त्यांच्या अर्जांमध्ये घेतली व 50 समन्स देखील ऋषिकेश देशमुख यांना वारंवार इश्यू केले. त्यामुळे आज आम्ही ऋषिकेश देशमुख यांच्यासाठी अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला. आजचा पहिला दिवस असल्यामुळे ईडीच्या ज्येष्ठ वकिलांनी वेळ मागितला आणि कोर्टाने पुढील सुनाई ही अंतिम स्वरूपाची राहील असं मत नोंदवत 12 तारखेला हे प्रकरण अंतिम सुनवाईसाठी ठेवलेला आहे. ईडी की तरफ से समय मांगा गया तो कोर्ट ने 12 तारीख के लिए फाइनल हेयरिंग के लिए एंटीसिपेटरी बिल पे फिक्स कर दिया. आज का रिलीफ ये है जी कि उनकी हेयरिंग फाइनल हेयरिंग के लिए रखी गई है. इंटरिम रिलीफ आज क्योंकि आज के आज ही हुआ था तो कोर्ट ने उनकी दूसरी साइड को सुने बिना नहीं दे सकते थे, शॉर्ट डेट देना चाह रहे थे, मगर इन्होंने ईडी ने समय मांगा तो उसकी फाइनल हेयरिंग के लिए. ऐसा कोई अभी आदेश नहीं है, इसलिए हम जब तक इसकी फाइनल हेयरिंग नहीं होगी अभी एंटीसिपेटरी बिल के विषय में और फर्दर बोलना क्योंकि मैटर अब जुडिशियल सब जुडिस और जुडिशरी के सामने विचाराधीन, उसका फैसला 12 तारीख को. देखिए जी, मैंने बोला है कि जो भी अब फर्दर रिकोर्स होगा आज की डेवलपमेंट के बाद बोलेंगे. डेफिनेटली मिस्टर देशमुख विल बी फाइटिंग फॉर हिज रिलीज और वो किस ढंग से किस फॉर्मेट में करते हैं वो हम डिसाइड करेंगे, सब विचार करेंगे और फिर फर्दर कोर्स ऑफ एक्शन डिस्कस करके डिसाइड करेंगे. थैंक यू सर.